कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या. तुम्ही किती म्हणू शकता आम्ही इलेक्शनाचा रिझल्ट झालो आणि आम्ही जिंकले की दुसऱ्या दिवसाच्या आम्ही दुसरे पुढले 5 वर्षाचो नारळ मोडटा. तुम्ही प्रत्येक मतदारसंघात आता मेळावे घेऊक सुरुवात झालेल्या कार्यकर्त्यांका तुम्ही ऑलरेडी ऍक्टिव्ह करता. एकंदरीत विधानसभेची तयारी सुरू झाली अशी दिसता. हप्त्यात चांगलं नाही आता चांगलं आहे मराठीत सांगता की मराठीतून इलेक्शनचा निकाल लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण पुढच्या 5 वर्षाची तयारी करतो. आणि कितें ताच्या भायर कितें तरी डिस्कशन्स बीन जाल्या आयज, कारण कार्यकर्ते आशिल्ले कारण खुबश्यो गजाली आसा. इवन जे वर्क बील आसा ताजेर बीन कितें डिस्कशन जालां. डिस्कशन म्हणजे कार्यकर्त्यांक मार्गदर्शन केलं. 1 नेशन 1 इलेक्शन या संदर्भात आमची समिती जी आसा ती समिती आमचे सगळीकडे मेळावे घेता, सगळीकडे वचून लोकां मदीं जनजागरण करता, अभियान त्या अभियानाचो पार्ट म्हणून युनिव्हर्सिटी आसतले किंवा बाकीचे बुद्धिजीवी लोक आसतले किंवा काही सगळे असो स्तरापर्यंत सकयलपर्यंत वता. तशेंच वक्फ बोर्डाच्या संदर्भात साहित्य आणलें आसा तें साहित्य लोकांनी वाचूंक जाय. खंयचे हातून ती दुरुस्ती सोदता ती कित्याक लागून सोदता. तातूंत भितर ग्रांटेड कोण तरी कित्याक कितें सांगता अशें जावचें न्ही जाल्यार ताजो एक्झॅक्टली कितें आसा ताजे काही विशय जे आसा हळू लेख बीन सगळे येवपाक लागिल्ले आसा आनी कार्यकर्त्यांक ताची म्हायती आसूंकूय जाय. आनी कार्यकर्त्यांक जर त्या संदर्भात जर म्हायती ना जाल्यार अडचणीचे विशय, कारण तो अमूक विशय आसा तो मागीर व्हायरल कित्याक जाता ते जावं नये म्हणून ताजे मारे हें दिल्लें आसा. मुख्यमंत्र्यांनी पुरवेळमध्ये जे वक्तव्य केलं त्याच्यानंतर मगोमध्ये खळबळ माजली आहे. उदयन ढवळीकर आणि दीपक ढवळीकर आज दिल्लीला जाऊन पीएल संतोषांना भेटलेले आहे. तुमची भूमिका काय आहे? म्हणजे भाजप आणि मगू युती यापुढे कायम राहणार की नाही? प्रदेशाध्यक्ष म्हणून भूमिका काय? तर पक्षानेच भूमिका मांडायची असते. सो पक्षाने आतापर्यंत एकच भूमिका ठाम घेतलेली आहे. आमचं संघटन जे आहे त्या संघटनाच्या दृष्टीने 40ही मतदारसंघात आमचा पाया घट्ट करणे आणि तो मजबूत करणे. त्यानुसार 40ही मतदारसंघात मेळाव्याच्या आयोजन सगळीकडे झालेलं आहे, करत आहे. आणि जे जुने जे दूर आहेत, नाराज असेल, बहुधा कदाचित काही गोष्टीसाठी मागं राहिले असेल, त्या सगळ्यांना कुठंतरी ह्या सगळ्या प्रवाहात आणण्याचं काम चालू आहे. पण आता जिल्हा पंचायत निवडणुका आहेत, त्याच्यानंतर विधानसभा, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर युती संदर्भात काय, युती राहणार तुटणार पुढचं काय असते? योग्य वेळी योग्य भूमिका जाहीर करायची. आता पक्षाचं संघटन हे करायचं, कारण आता सध्या सरकार आहे ते सरकार स्थिर आहे. सरकार आपला कार्यकाल 5 वर्षाचा कार्यकाल योग्यरित्या व्यवस्थित वेळ आल्याच्या नंतरच सगळ्या गोष्टी आताच काही सांगता येत नाही. आणि म्हणून काय आहे की युती म्हणजे काय सहज काही म्हणजे स्टँडर्ड काहीतरी म्हणजे याच्यामध्ये असतो त्यानुसार मी बोलतोय. मी बेजबाबदारी काही बोलू शकत नाही, रिस्पॉन्सिबिलिटी आहे. एक गोष्ट आहे की अशा काही वाऱ्यावरती किंवा अशा सहज काही गोष्टी काही होत नसतात. त्यासाठी एक प्रक्रिया असते. आपला सर्वे असतो, नंतर आपली बैठक असते. आपल्या बैठकीचा वृत्तांत दिल्लीवरती पोचवावा लागतो. तिथं नंतर पार्लिमेंट बोर्डाची मीटिंग होती, त्यामध्ये ते काही डिसिजन घेऊ शकतात. त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी पुढच्या आहेत, 21 महिन्यानंतरच्या आहेत. निर्णय एकतर्फी होऊ शकत नाही. पण ज्यावेळी 2 मुख्यमंत्री असतील किंवा मंत्री एखादं ज्यावेळी वक्तव्य करतात ते किती जबाबदारपणे तुम्ही घेताय? कारण मुख्यमंत्र्यांनी प्रियोळमध्ये पण वक्तव्य केलंय, जर गरज नसेल तर तुम्ही बाहेर पडू शकता. तुमचे मंत्री अनेक पैलू असतात, त्या पैलूवर मी बोलणं रास्त नाही. मी एका जबाबदार पार्टीचा, एका मोठ्या पार्टीचा जबाबदारीने घेतलेला अध्यक्ष आहे. पाणी किती खोल आहे ते कोणी बघायचं ते बघतात बस. सध्या पक्षाची भूमिका याच्यावर काय आहे की मंत्रिमंडळ फेरबदला संदर्भात पक्षाने आपली जी काही भूमिका आहे ती हायकमांड म्हणजे आपल्या वरिष्ठ नेत्यांकडे मांडलेली आहे. योग्य वेळी त्याचा योग्य निर्णय होईल. पण अजून काय मांडली आहे, कोणाचं काय काय आहे, काय या गोष्टी ओपन झाल्या तर मग बातमी कशी जाते. तुम्ही आपापले मंत्रिपदासाठी सर अनेक जण आसुसलेले आहेत, किती काळ झुकतं ठेवणार?
मंत्रिपदासाठी अनेक जण असुसलेले आहेत. राजकारण आहे. किती वेळ झुंज राहणार आहे? राजकारणात अशा सगळ्या गोष्टी असतात. जो नसेल त्याला करावं लागतं, जो आहे त्याला अशा सगळ्या गोष्टी. म्हणजे कोणाला नाही वाटत, पंच असेल त्याला सरपंच व्हावं असं वाटतं, आमदार आहे त्याला मंत्री व्हावं असं वाटतं, मंत्री आहे त्याला त्याचे उपमुख्यमंत्री व्हावं असं, उपमुख्यमंत्री आहे त्याला मुख्यमंत्री व्हावं असं. अपेक्षा या सगळ्या गोष्टी असतात. कोणी त्यासाठी रेड कार्पेट वगैरे कोणी घालून देणार नाही. पक्ष जो महत्वाचा आहे तो पक्ष निर्णय घेईल आणि पक्षापेक्षा कुठलीही व्यक्ती श्रेष्ठ नाही. ही रचना असं ती आठवड्यातच जाते अशी सध्या काय बरे भारतीय जनता पार्टीचे आम्ही ब्रीफिंग केलं म्हणे त्यांच्यामध्ये सरकार पक्षाचे जे काही सरकारला करायला लावायचं आहे ते मी योग्य रीतीने करतो. मग मंत्रिमंडळ फेरबदल म्हणजे सांगितलं ना, मी ते सांगितलं ना, जे करायचं आहे ते केव्हा करायचं आणि काय करायचं तेव्हा योग्य वेळी ते करून घेईन. तुम्ही मला कधी हे तर विचारू शकतच नाही ना. अनेक मंत्र्यांचं रिपोर्ट कार्ड बनवलं गेलंय, कोणाची कामगिरी, कोणाच्या कामगिरीवरती गदा, अशा प्रकारे काय एकंदरीत काय चालू आहे का? अनेक मंत्र्यांचं रिपोर्ट कार्ड बनवलंय. सगळं एका लाईनीने सांगले बरे योग्य. पण कसे तुम्ही असे करता? योग्य वेळी योग्य हा निर्णय घेतला जाईल. तुम्ही अचंबन किंवा उचंबळ जाऊ नका. उचंबळ आम्ही जावपाक जायशिल्ले, तुम्ही नाही. भूमिका आम्ही घेऊ आपली. सरकार कशे मार्ग करवण असा. अभिनंदन सरकारचे आम्ही केल्ले असा की हाजेन एक काय बरें बजेट दिल्लें असा. लोकां भितर म्हणजे खुबशे लोकप्रिय अशें मडगांवची दिंडी, राज्य महोत्सव जालो, शिरगांवची जात्रा जाली, आतां रोखडी येवपाची आसा.